नमस्कार, मी साक्षी चंदना आणि आजची रेसिपी आहे तांदळाचे शेव। हे तांदळाचं पीठ आहे। हे आपल्याला 3 वाटी लागणार आहे। मी एक सेम वाटीने 3 वाटी पीठ घेत आहे तांदळाचं। आणि 4 चमचे बटर, ते पण थंड बटर घालायचं आहे, गरम नाही अजिबात घालायचं आहे। एक चमचा ओवा व चवीनुसार मीठ। ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी। थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे। आणि हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे। तर आता आपलं पीठ रेडी आहे। या पद्धतीने पीठ हवं आहे, घट्ट पण नाही आणि सैल पण नाही, मीडियम। या साईडची आपल्याला शेवसाठी प्लेट घ्यायची आहे आणि झाऱ्यावर आपण शेव काढायचे आहेत। तेल गरम झालंय, आपण फ्राय करायला घ्यायचं। या पद्धतीने आपण शेव पाडून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती फ्राय करायचं आहे। आता हे आपले शेव फ्राय करून चांगले झाले आहेत, तर आपण त्याला काढून घेऊया। आणि एक एक करून आता शेव पाडून घ्यायचे आहेत आपल्याला। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।